विष्णू सूर्या वाघ फाउंडेशन व पेडणे पत्रकार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी विष्णू सूर्या वाघ स्मृती पुरस्कार वितरण सोहळा 8 फेब्रुवारी रोजी आम्ही संयुक्तरित्या करण्याचे ठरवले आहे. त्यानुसार या अगोदर पूर्वतयारी म्हणून आम्ही पेडणे पत्रकार संघ आणि दुसरे आमचे विष्णू सूर्या वाघ फाउंडेशन समिती यांची एक संयुक्त बैठक एक पहिली या अगोदर मागच्या आठवड्यात झाली. त्यानंतर आता ही दुसरी बैठक आता झाली. या कार्यक्रमात आम्ही सगळं पुढचं कार्यक्रम नियोजन काय काय कसं असेल त्याचा संबंध चर्चा विनिमय करून पुढे कसं कसं काय करायचं सगळं आम्ही ठरवलेलं आहे. त्यानुसार आमची संपूर्ण तयारी आता पूर्ण झालेली आहे. विष्णू सूर्या वाघ प्रतिष्ठान आणि पेडणे पत्रकार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने 8 फेब्रुवारी 2024 रोजी ठीक 4 वाजता त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ विष्णू सूर्या वाघ पुरस्कार इथं वितरण सोहळाचा त्या पत्रकार समितीचे अध्यक्ष श्री प्रकाश तावणेकर यांनी जसं सांगितलं की तसा कार्यक्रम इथं आयोजन केलेला आहे. या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद, कारण गेल्या 15 दिवसापासून या कार्यक्रमाची आम्ही जी सुरुवात केलेली आहे ती सुरुवात पाहता आणि वर्तमानपत्रामध्ये केलेल्या बातमीवरनं उत्साह जो आहे आणि कारण विष्णू सूर्या वाघ यांचे संपूर्ण गोमंतकात अनेक असे चाहते आहेत. त्यांचं कार्य आहे आणि साहित्य आणि पत्रकारितेमध्ये त्यांनी दिलेलं योगदान गोमंतकाच्या दृष्टीनं फार मोठं आहे आणि त्यामुळे निश्चितच पेडण्यात त्यांचा एक विशिष्ट असा त्यांचा चाहता आहे किंवा त्यांना मानणाऱ्यापैकी अनेक जण आहेत आणि म्हणून हा पहिला जो पुरस्कार इथं विष्णू सूर्या वाघ प्रतिष्ठान जे आहे ते सुरू केलेलं आहे त्या वतीनं देणारा पहिला एक पुरस्कार पेडण्यातनं सुरू होतो आणि तो पेडण्यातनं देण्यासाठी तिथले थोर साहित्यिक ज्येष्ठ असे साहित्यिक अवधूत उडतरकर यांचं नाव जाहीर झालेलं आहे आणि ज्येष्ठ असे आहेत ते. त्याचबरोबर गोमंतकातील पेडण्यातील त्याने बाहेर नाव मिळवलं असे 2 इतर सन्मानार्थ म्हणजे अखिल भारतीय महामंडळाचे अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे उपाध्यक्ष जे सध्या आहेत ते गोमंत साहित्य मंडळाचे रमेश वसकर यांना आणि त्याचबरोबर पत्रकार क्षेत्रात महत्त्वाचं योगदान दिलेले गुरुदास सावळ यांनाही इथं आम्ही या निमित्त सन्मानित करणार. पेडण्यातील अनेक साहित्यिकांनी चाहत्यांनी आणि विशेष करून विष्णू सूर्या वाघ यांना मानणाऱ्या सगळ्या तमाम अशा पेडण्यातील जनतेला आम्ही या निमित्त आव्हान करतो की या कार्यक्रमास त्यांनी उपस्थित लावून हा स्मृती कार्यक्रम जो आहे तो आम्ही सगळ्यांनी जो विचार केलेला आहे तो यशस्वी करावा आणि एवढीच एक नम्र विनंती मी सर्वांना करत आहे. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.